नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या बेडती वडदा नदी जोडणी प्रकल्पाक विरोध. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्याच्या बेडती वडदा न्हंय जोडणी योजनेक आक्षेप व्यक्त केल्या श्री राघवेंद्र सरस्वती स्वामीजी नेतृत्वाच्या आंदोलनाक आपलो आणि आपल्या संघटनेचो पूर्ण पाठिंबो आसा अशें सामाजिक आंदोलनकार श्री रवींद्र नाईक हेमी सांगले. बेडती वडदा न्हंय जोडणी प्रकल्प हो जनहित योजना नासून ती योजना सरकारान फाटी घेवूं जाय असो रवींद्र नाईक हेमी सरकाराक आग्रह केलो. राष्ट्र भावनेच्या योजनेत राज्याच्या योजनेपैकी उत्तर कन्नड जिल्ह्यात फक्त जागो त्याग करचे सोडून जिल्ह्याची अभिवृद्धी आणि जनतेक आवश्यक अशी योजना येईल ना ही खंत तेमी व्यक्त केली. ही नदी जोडणी योजना फाटी घेवूं जाय म्हण जिल्ह्याच्या प्रतिनिधीक तेमी हितूंत लक्ष घालची सूचना केली. या नदी जोडणी प्रकल्पाक विरोधकाचे नेतृत्व स्वीकारिले श्री श्री राघवेंद्र सरस्वती स्वामीजी महासंस्थान हेमचे बरोबर पाठिंबो दिवचो म्हण जिल्हा मंत्री शिवराम हेब्बार, सभाध्यक्ष विश्वेश्वर हेगडे कागेरी, सांसद अनंतकुमार हेगडे तसेच इतर जनप्रतिनिधीक रवींद्र नाईक हेमी उलो दिलो. गावच्या लोकांन स्वतः ठराव करून सुरू केले अंगणवाडी केंद्र. जोयडा. सरकार दरबारात कित्येक पटी निवेदन दिवन बी अंगणवाडी केंद्र मंजूर जाती नाशिल्ल्यान संतापिल्या तेरेगाळी गावच्या लोकांन बसका घेऊन स्वतः ठराव सादर केलो आणि गावात अंगणवाडी केंद्र सुरू केले. तालुक्याच्या जगलपेट ग्रामपंचायत वाठारात तेरेगाळी हिंगा अंगणवाडी केंद्र ना. त्याका लागून गावातल्या लहान चिमुकल्या भुरग्याक आणि दुधाक धरपी बायलाक आणि गुरवार बायलाक 2 किलोमीटर लांब शेत, न्हंय आणि नाल ओलांड तिंबोली हांगच्या अंगणवाडी केंद्रात वचचें पडटा. पावसाळ्यात न्हंय व्हांवता आणि शेत लागोडी खाला हाडतात. त्याका लागून लहान भुरग्याक आणि गुरवार बायलाक सुरक्षे खातीर धोका निर्माण जाता. त्याका लागून तेरेगाळी गावच्या लोकांन बसका घेऊन स्वतः ठराव सादर करून गावात अंगणवाडी केंद्र सुरू केले. पदवीधर बायल शिक्षक म्हणून नेमणूक करून 1 जुनाच्यान अंगणवाडी केंद्र सुरू जाला. सरकारान जाता तितले बेगी तेरेगाळी गावाक स्वतंत्र अंगणवाडी केंद्राक मंजुरी दिवची अशी मागणी तेरेगाळी गावच्या लोकांन केला. गावच्या लोकांन अंगणवाडी केंद्र सुरू केले तरी जो वेळपर्यंत सरकारी अंगणवाडी मंजूर जायना तो वेळपर्यंत हांगा सगळ्यो सुविधा आमकां मेळच्यो ना. त्याका लागून सरकारान जाता तितले बेगी अंगणवाडी केंद्र सुरू करचे अशी मागणी ग्रामपंचायत सदस्यांक केली. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग रो, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम ETC अँड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमगेल्या नेतृत्वात जिल्हाधिकारी पायवाड गावाकडे या कार्यक्रमाची सुरुवात. मुणगुड. गावातले अनेक बनावट डॉक्टर, दाट लोकवस्तीत आशिल्ली अनधिकृत माणसा दुकान, ठराविक दरापेक्षा जास्त दर घेऊन स्वयंपाकाच्या गॅस सिलिंडर पुरवण करचे आणि राज्य रस्त्यावेल्या येरादारी बशीक जावची असुविधा हेमचे लागून गावच्या लोकांनी जिल्हाधिकारीकडे तक्रार केलात. तालुक्याच्या मळगी गावात जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमगेल्या नेतृत्वात जिल्हाधिकारी पायवाड गावाकडे या कार्यक्रमाची बैठक घेतली. महाविद्यालयाच्या परिसरात रोपे लावून या कार्यक्रमाची सुरुवात केली. तालुक्याच्या कातूर गावात बनावट डॉक्टरांची संख्या जास्ती झाली असा आणि काही जण बेकायदेशीर मांसा दुकान आणि सोऱ्या दुकान उघडून व्यवसाय करतात. हेमचेर कारवाई करची अशी मालतेश हेमी तक्रार केली.
नंतर जिल्हाधिकारी हेमी संबंधित अधिकाऱ्याक अनधिकृत काम करच्या सगळ्याला अहवाल सादर करचो अशी सूचना दिली आणि जे कोणी सरकारान दिल्ल्या आदेशाप्रमाणे काम करनात तेमगेलो परवानो रद्द करतलो अशें जिल्हाधिकारी मुल्ले मुगिलन हेमी सांगले. ह्या वेळार शिर्शी उपविभाग अधिकारी आर देवराज, तहसीलदार श्रीधर मुंदलमनी, वेगवेगळे विभाग अधिकारी आणि कर्मचारी हजर आशिल्ले. कारवारात विश्व मादक द्रव्य विरोधी दिसाचो कार्यक्रम. कारवारच्या एनजीओल काजूबाग हिंगा आशिष गांवकर हेमगेल्या नेतृत्वात विश्व मादक द्रव्य विरोधी दीस विशेष रितीन आचरण केलो. या कार्यक्रमाचे उद्घाटन डीवायएसपी श्री वेलेंटीन डिसोजा हेमी दिवली पेटोवन केले. या वेळार तेमी सांगले की पोलीस तुमगेले मित्र, तुमगेली समस्या बेगी परिहार जाऊ जाय जाल्यार पोलिसाक भिनासतना तुमगेली समस्या सांगू जाय तर समस्येचे बेगी परिहार जाता. मुखेल सोयरे म्हणून जिल्हा सर्जन श्री शिवानंद कुर्तरकर हेमी साधना तुमगेल्या हातात आसा, दुश्चटाक बली जायनाकात, भारत एक बलिष्ठ राष्ट्र करया अशें विद्यार्थ्याक सांगले. आणि एक अतिथी मंगळूरचे रोटरियन जयप्रकाश राव हेमी सांगले तुमगेल जिवनात तुम्हीच बदलावणी करून घेऊ जाय, चुकील तेन्ना तुमकां योग्य मार्गदर्शन दिवचो असोच मित्र जोडा अशें तेमी कानमंत्र दिलो. कारवार हिंदू हायस्कुलीचे मुख्याध्यापक श्री अरुण पी राणे हेमी सांगले कितले उच्च शिक्षण घेतले तरी तुम्ही उच्च जाया, ज्येष्ठारे मार्गदर्शन घ्या, पालक आणि शिक्षकाक सदाच गौरव द्या अशें तेमी सांगले. श्री सरोजा देसाई ट्रस्टाचे संस्थापक नरेंद्र देसाई हेमी विद्यार्थ्याक स्वताचो अनुभव कथन केलो. अखेर जमील सगळ्यान हांव ह्या देशाचो नागरीक जावन हांव मादक द्रव्य वचनात बांधून घेयना, हांव मागेले कुटुंब तशेंच आजूबाजूचे वाठार व्यसनमुक्त करचो प्रयत्न करतलो अशी प्रतिज्ञा केली. आयोजक आशिष गांवकार हेमी उलयले. अखेर वनिता राजेश हेमी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार मानले. 32 कोटी रुपया खर्च करून उभारिल्ल्या टेक्नॉलॉजी लॅबाचे उद्घाटन. रामनगर टाटा टेक्नॉलॉजीन केंद्र सरकाराल्या सहकार्यान रामनगर हिंगा ITI कॉलेजात 32 कोटी रुपया खर्च करून उभारिल्ल्या टेक्नॉलॉजी लॅबाचे आज उद्घाटन झाले. कर्नाटकात 4600 कोटी रुपया खर्च करून कर्नाटकातल्या 150 ITI कॉलेजात टेक्नॉलॉजी लॅब उभारिल्ले आसात. तेजे आज बेंगळुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमगेल हातीन उद्घाटन झाले. त्याच पार्श्वभूमीचेर रामनगर हिंगा ITI कॉलेजात सुरू केल्ल्या लॅबाचे उद्घाटन झाले. या लॅबात रोबोटिक्स, मॅन्युफॅक्चरिंग, 3D प्रिंटिंग आणि इंटरनेट थिंग्स असे वेगवेगळे अभ्यासक्रम सुरू केलात. या वेळार जोयडा पॉलिटेक्निक कॉलेजाचे प्राचार्य रविकुमार हिरेकुडी, प्रिन्सिपल SA फारुकी, ग्रामपंचायत रामनगर अध्यक्ष रोहिणी भोसले, उपाध्यक्ष निकिता जात्रोलकर, सदस्य शिवाजी गोसावी, संभाजी गवाळकर, विनोद देसाई, प्रणव देसाई, अनिता सावंत, शोभा देसाई आदी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. सुण्याक वाचोवच्या प्रयत्नात दुचाकी स्वार जखमी, कारवार. सध्या रस्त्यार बेवारस सुणी खूप फिरतात. असले सुण्या लागून बरेच रस्ता अपघात जातात असे आम्ही ऐकतात. अशीच एक घटना आज चित्ताकला पोलीस ठाण्याच्या लागीच घडली. बिडतुळबाग निवासी महेंद्र महेश्वर कोळंबकर हो तरुण दुचाकीचेर कारवार वयताना अचानक सुळे आड येयल्यान ताका वाचोवच्याक तेणी ब्रेक मारतरेत गाडयेवेल्यान नियंत्रण चुकून दुचाकी स्वार महेंद्र कोळंबकर हो गाडयेवेल्यान सकल पडलो. दैव बलवत्तर म्हण उजवी बाजूच्यान 4 चाकी वाहन वयताले तेज पंदा पडू मातर चुकलो.
लागींच कर्तव्यात आशिल्ल्या पोलिसांन आणि सार्वजनिकांन तेका सावध करून डॉक्टर उपचाराची व्यवस्था केली. अशा सुण्यालो संबंधित अधिकाऱ्यान बंदोबस्त करूं जाय अशी सार्वजनिकांनी म्हणणी आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.